Day 34. Shri Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai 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 Ram. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार. श्री गणेश स्तवन तृतीय सत्र. तुझे कृपेचे निबळे वितुळती भ्रांतीची पडळे आणि विश्वभक्षके काळे दास्यत्व कीजे. जय जय रघुवीर समर्थ. हे श्री गणेशा, तुझी कृपा म्हणजेच शुद्ध बोध, दिव्य ज्ञान, सद्गुरु कृपा. तुझ्या कृपेचे बळ सामर्थ्य इतके प्रचंड आहे की भ्रांतीची पडळे वितुळतात. भ्रांती म्हणजे भ्रम, अज्ञान नव्हे. अज्ञान आणि भ्रांतीमध्ये अतिसूक्ष्म भेद असतो. पहिल्या ओवीत अज्ञान भ्रांती छेदका असे श्री गणेशाचे स्मरण करून समर्थांनी अज्ञान आणि भ्रांती हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत असे निवेदिले आहे. भ्रम हा जीवाशी संलग्न असतो. भ्रमाला अनेक पडळे असतात. पडळे म्हणजे पटल, टप्पे, शाखा, लेयर्स, फॅकल्टीज. भ्रमभ्रांतीचा जन्मोजन्मीचा जबरदस्त विळखा गुंता असतो. अनेक ऋणानुबंध असतात. कर्मांचा व कर्मफळांचा अनाकलनीय हिशोब असतो. संस्कार वासनांचा भावगर्भ असतो. रागद्वेषांचा भांडार असतो. लौकिक सृष्टीची व्यापक भुरळ असते. एकंदरीत शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध ही पंचतन्मात्र इंद्रियांचे विषय बनून अंतःकरण, मन, बुद्धी मोहित करतात, मोहासक्ती उत्पन्न करतात. हा मोहजनित भ्रम, भ्रांती, संशय श्री गणेश कृपेने ज्ञानप्रकाशाने वितळून जातो आणि विश्वभक्षक काळे दास्यत्व कीजे. येथे काळ म्हणजे समय, वेळ, अनंत अपार चिरकाळ. काळ वेळ म्हणजेच नियती. ह्या नियतीला विश्वभक्षक असे विशेषण लावले आहे. विश्वभक्षक नियती म्हणजे नियंत्रण शक्ती. संपूर्ण विश्वावर भयंकर वर्चस्व गाजवणारी, विश्वाचा प्रलय आणि महाप्रलय करणारी महाशक्ती, जिला भय ही संज्ञा आहे. भयाने व्यापून गेलेला शोकाकुल जीव काळचक्राच्या फेऱ्यात अडकलेला असतो. तेच जीवाचे विश्व आणि 84 लाख योनीच्या जन्मोजन्मीच्या असंख्य मरण घटना ह्याच काळाचे भक्ष होय. म्हणून काळाला समर्थांनी विश्वभक्षक काळ असे म्हटले आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथुन ह्या 4 क्रिया सर्व जीवासाठी समान असतात. त्यापैकी भय ही संवेदना मनुष्य जीवनात ज्ञानप्रकाशाद्वारे निर्भय होते. जीव भयमुक्त होतो. विश्वभक्षक काळचक्रातून सुटतो. असा दास्यत्व कीजे ह्या पदाचा भावार्थ आहे. तुझिये कृपेचे निबळे वितुळती भ्रांतीची पडळे आणि विश्वभक्षके काळे दास्यत्व कीजे. श्रीराम. प्रश्न मंजुषा. कालची उत्तरे. पहिल्या ओवीत समर्थांना अष्टसिद्धींचा गण अभिप्रेत आहे. समर्थावर श्री गणेशाची कृपा कटाक्षपूर्ण असावी. आजचे प्रश्न.
श्री गणेशाच्या कृपेने कोणती पडळे वितळतात? समर्थांनी काळाला कोणते विशेषण लावले आहे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.